नमस्कार, मी स्नेहा परब। आज तुम्हाला ओल्या काजूची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे। त्याच्या आधी आपण हे ओले काजू कसे सोलायचे आणि त्याचा राब कसा घालवायचा ते दाखवणार आहे। ओले काजू आणल्यानंतर ते आपण चिरायचे, दोन भाग करून त्याच्या आतला गर काढून घ्यायचा आणि त्यानंतर जो चीक असतो तो काढण्यासाठी इथे मी कोमट पाणी केलेलं आहे। चिरून जे गर काढले आहेत ना त्याच्यामध्ये टाकायचं। हे कोमट पाणी घालून आपण 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे। तर 10 मिनिटं झालेत। आता ह्याचा हा राब निघाल्यामुळे कलर बघा हा असा आलाय त्याचा। आता आपण याची सालं काढूया आणि कोमट पाण्यात टाकल्यामुळे सालं पटकन निघतात त्याची, आणि शिवाय तो डीक असतो तो डीक सुद्धा लगेच निघून जातो त्या कोमट पाण्यामुळे, आणि मग घशाजवळ खवखव होत नाही त्याच्यामुळे। अशा प्रकारे आपण हे सर्व काजू सोलून घेणार आहोत। जरी सुकवलेले जरी असले काजू, हे कच्चे कोवळे काजू, तरी सुद्धा हे असंच करायचंय। ते कोमट पाण्यात घालून ठेवायचे आधी, किंवा ताजे जरी आणले तुम्ही कच्चे काजू, ते दोन भाग करून चिरल्यानंतर ज्या आतला हा गर काढल्यानंतर हे असंच कोमट पाण्यात घालून ठेवायचा आहे। तो जास्त कोवळे काजूचे गर असतील ना तरी त्याची कोवळी भाजी चांगली लागत नाही। कोवळ्या गरांची थोडे जरा जून असतील तर ते भाजी सुद्धा टेस्टी लागते। आता कोवळेही नाहीत आणि जूनही नाहीत असे आहे ते। अशा प्रकारे आपण एक काजू सोलून ह्याच्यात थोडं गरम पाणी आणि कोमट पाणी घातलंय आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत मी। आता आपण एक पाणी काढून टाकणार आहोत। त्या भाजीसाठी लागणारं साहित्य: ओले काजू 1 वाटी, कांदा, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता, लाल तिखट, टोमॅटो, कोथिंबीर आणि 2 मीडियम साईजचे बटाटे घेतले, सोलून बारीक चिरून घेतलेत मी, आणि हा गरम मसाला, राई, जिरं आणि हळद हे फोडणीसाठी, आणि हे पाणी भाजीसाठी लागणार, तेल, आणि हे मालवणी पद्धतीचं वाटण। याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये शेअर केलेली आहे, ते तुम्ही बघून घ्या। आता आपण कृतीकडे वळूया। गॅस चालू केला मी। 3 चमचे तेल, राई, जिरं, हळद आपण नंतर घालणार आहोत कारण की ती करपेल नाही तर ती। कढीपत्ता आपण हाताने चुरून घालणार आहोत। त्यानंतर आलं लसूण पेस्ट, एक मीडियम साईजचा कांदा यात आपण ढवळून घेणार आहोत चांगलं। आणि आता आपण हळद घालणार आहोत यामध्ये। थोडंसं आपण मीठ टाकणार आहोत, मग लवकर कांदा लाल होईल। मीडियम साईजचा जो कापलेला टोमॅटो आहे तो टाकणार आहोत। तो चांगला नरम होईपर्यंत त्याच्यावर जरा हपका मारूया पाण्याचा, त्यामुळे तो नरम होईल चांगला। 3.5 चमचे आपण यामध्ये मसाला टाकणार आहोत। चमचा गरम मसाला, हे चांगलं भाजून घ्यायचंय बारीक गॅसवर। भाजून झाल्यानंतर आपण हा बटाटा जो चिरून ठेवलाय तो घालणार आहोत। तो परतून चांगलं झाल्यानंतर आपण त्यात पाणी टाकणार आहोत। बटाटे शिजण्यासाठी जेवढं पाणी लागतं तेवढं टाकणार आहोत। बटाटा अर्धा शिजत आल्यानंतर आपण काजू टाकणार आहोत, नाहीतर काजू लगेच शिजणार, ते कोवळे असतात त्यामुळे ते लवकर शिजतात। त्यामुळे आधी अर्धा कच्चा आपण बटाटा शिजून घेणार आहोत, आणि चवीप्रमाणे मीठ। पण एक डिश घेणार आहोत, डिशवर आपण पाणी ठेवून ते लवकर शिजेल मग त्यामुळे। आणि आपल्याला किती हवं तेवढं त्याच्यावर ठेवणार, ते गरम होणार ना, तेच पाणी आतमध्ये टाकायचं पुन्हा, पाहिजे असेल तर। नको असेल तर नाही टाकलं तरी चालेल। एक उकळी येईपर्यंत गॅस मोठा करूया, नंतर उकळी आल्यानंतर आपण मीडियम गॅसवर आपण शिजवणार आहोत बटाटे। अर्धा कच्चा शिजलाय बटाटा। आता आपण याच्यामध्ये काजू घालणार आहोत। आपण काजू सोलून स्वच्छ धुवून ठेवले कोमट पाण्यामध्ये, ते आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत। हेही चांगले शिजायला हवेत, थोडे मीठ मसाला पर्यंत जायला हवा काजूमध्ये पण, तरच त्याची टेस्ट लागणार। काजू सोलताना जर काजूचा ढीग हाताला लागू नये असं वाटत असेल तर त्याच्यासाठी थोडंसं हाताला ना खोबरेल तेल लावायचं। पुन्हा आपण झाकण ठेवूया, चांगलं उकळायला हवं, चांगली 5-7 मिनिटं चांगली उकळी यायला हवी त्याला।
आपली बटाटे शिजल्यानंतर आपण खोबरं घालणार आहोत, वाटण ते मालवणी पद्धतीचं. हे पूर्ण बाउल, मी एक बाउल पूर्ण टाकणार आहे यामध्ये. थोडं याच्यात पाणी टाकणार आहे, थोडं जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही, अशी मीडियम ग्रेव्ही ठेवणार आहे. वाटण टाकल्यानंतर अजून 5 ते 7 मिनिटं आपण हे असं उकळायला ठेवणार आहोत. आणि त्यामध्ये सर्व मसाले, खोबरं, मीठ सर्व त्यामध्ये चांगलं लागायला. आणि वरून आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत. 5 ते 7 मिनिटं झाली, आपली ही भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. ही भाजी आपण चपाती, तांदळाची भाकरी किंवा भातावर सुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही जरूर करून पहा. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा. माझे लेटेस्ट अपडेट हवे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.